कोकणात जा पिकता त्याच्यावर जग कमवता. जोपर्यंत माती देणार नाही ना तोपर्यंत तुमका सुख गावाचं. नमस्कार, मी भगवान शिलटे आणि तुम्ही बघतात कोकण सातचा विशेष भाग मालवणी गजाली. असं म्हणतात गावात कोकणात म्हणजेच गावात ठेला काय. पण असे हय बरेच असे पोरगे असत ते हय रावानच नोकरी धंदो करून ह्यातली शेती सांभाळून नवीन काहीतरी करूचो प्रयत्न करतात. आणि ह्यातला जा ह्यातली जी संस्कृती हा जा वाडवडिलांनी हे सांभाळून ठेवला तसाच जतन करूचा प्रयत्न करतात. असोच असलो एक पोरगो असा कुडाळमधलो नितीन गोलतकर. आम्ही त्याच्याशी आता बोलतो नक्की तो काय करता आणि म्हणजे ह्या सगळा करू नये शेती करता कामही करता आणि सगळ्या या सांभाळून असा. नितीन या कोकण साधमध्ये तुझं स्वागत. नितीन तू मालवणी भेट म्हणान एक तुझं एक स्वतःचो हे व्यवसाय सुरू केले लोकल, त्याच्याबद्दल काय आणखी तुका ही कन्सेप्ट सुचली कशी? बरेच जण विचारतात गावात ठेयला का ही कन्सेप्ट होती. आणि मी पहिल्यापासून निसर्ग रक्षण किंवा म्हणजे कोकणात राहून कोकणासाठी काय करू याच्यासाठी आम्ही बरेच वर्ष प्रयत्न करतो. आणि मी लोकांना सांगितले होते की तुम्ही हय राहा आणि बिझनेस करा. म्हणजे हय जा असा कोकणात जा पिकता त्याच्यावर जग कमवता, त्याच्यावर जग लाखो रुपये कमवतो आणि आपण काहीतरी मागे पडतो. आपण नोकरी धंद्याच्या म्हणजे मुंबई पुण्यात जाय नोकरी धंद्याच्या मागे लागा. मग ह्याच होता की आम्ही लोकांना सांगित होतो नवीन येणाऱ्या तरुण पिढी किंवा तुम्ही गावात राहा आणि काहीतरी करता. बरेच जण विचार तू स्वतः नोकरी करतस आणि तू आमका सांगतो व्यवसाय करा धंदो करा किंवा इसर रवान काय कर. मग ते चला म्हटलं आपणच काहीतरी सुरुवात करूया आणि कन्सेप्ट सुटली. आणि पहिली खाऱ्यातली तोरा जे आपण तोराची खारात घालतो त्यासून कन्सेप्ट मी ह्या केली की ऑनलाईन माझा पेज आहे मालवणी बॅट फेसबुक व्हॉट्सअप याच्यामध्ये मी ह्या करतोय. आणि खारातले तोरा इकोचो एक कन्सेप्ट सुटली. म्हटलं बघूया म्हणजे रायवड जे आंबे असतात ते आपण खारात घालून हिरशी आपण घरात खातो होते घरात खातो आपण ते खारातले तोरा. मग ते ऑनलाईन विकून तरी बघूया. आणि सहज अशी एक फेसबुकवर मालवणी बॅट पेज सुरू केलं आहे म्हणजे ॲड टाकलं आहे की खारातली तोरा विकत गावतील म्हणा. लोकांचं तो का इतकं म्हणजे ते ह्या इलो ऑर्डर बिडे असे येऊ लागले का पहिल्याच वर्षी मी सीझनला 3,500ची खारातले तोरा विकले. आणि म्हणजे असं विचार तेव्हा मला कळला म्हणजे जा आपण ठरायला म्हणजे नंतर मी चापरा सुद्धा म्हणजे पिकलेली चापरा लोक अशी पडान जातात किंवा ह्या करतात ती सुद्धा चापरा म्हणजे हयसून लक्झरीसून आधी ऑर्डर घे आणि नंतर लक्झरीसून मी मुंबईत पाठे त्या सुद्धा लोकांचं मस्त यायलो. त्यांतर काय गावात म्हणजे मुंबईत जे राहतात ना त्यांना हयले गावठी बोंडू खाव गावनच नाही. आणि बोंडूची लाईफ कमी असते ना म्हणजे 1-2 दिवसात कुसाक सुरुवात जातो. मग काय करतो आम्ही संध्याकाळी ते बोंडू काढू गावठी बोंडू आणि लक्झरीत ते पाठवून दुसऱ्या दिवशी सकाळी ते ज्यांका बोंडू आहेत ना त्यांना पाठवा. आणि ती कॉन्सेप्ट म्हणजे मस्त हे झाली लोकांना म्हणजे एक तर ताजे बोंडू गावाक लागले आणि तीच म्हणजे हयचा आपण म्हणतो याचा काय उपयोग नाही ते त्याच्यावर सुद्धा. आणि मग हळूहळू मी सगळेच मालवणी जे वस्तू असत ते विकू म्हणजे त्याच्यानंतर दुसरे वर्षी म्हटलं जगा वेगळा काहीतरी करायचा. मग काय केला हळदीची पानं म्हणजे असं आपण पातोळे करतो आणि पातोळ्यांका आपल्याकडे हळदीच्या पानात पातोळी करूची सवय आहे. पहिली पांग्याराच्या पानात आपण करू पण पांग्यारे जाता शिल्लक राहू मग हळदीची पानं. मग हळदीची पानं विकूची कन्सेप्ट आम्ही हे केली. मग हळदीची पानं हे केली आणि मुंबईत पाठवली. त्याका सुद्धा लोकांचं म्हणजे उत्स्फूर्त सहभाग म्हणजे लोक फोन करून माका इतकी पानं होईल. आणि पहिला आम्ही लक्झरीवर पाठवू आता कुरिअर सुद्धा दुसऱ्या दिवशी लगेच जाता. मग तो सुद्धा एक मस्त बघा. आणि तिसरं एक मस्त हे केलं की चुलीवरचे भाजलेले काजू आपण विकूक काढायचे. लोकांका गावतं ते रोस्टेड काजू लोक म्हणजे हे केलेले. आणि आता काय जण असे रोस्टेड काजू घेतात निकरार आवाज हुलपयतात आणि ते भाजलेले काजू म्हणा सांगतात. म्हणजे मग ती एक कन्सेप्ट काढली आणि ती एवढी म्हणजे लोकांचं ते का म्हणजे गावना नाही ना गावात म्हणजे आपण म्हणतो आपण आपली संस्कृती करीत विसरत चाललो. आणि ती संस्कृती निसर्ग जर वाचवतो असतात तर पहिल्या जमिनीत पाय ठेवू आणि जमिनीत वावरावं तरच काहीतरी होऊ शकता. म्हणजे हय जा पिकता आता ऐकून हयतलो पोर झील हयतली पोरा लखपती म्हणजे लखपती इतकी खात्री आहे तुका म्हणजे कसं सांग? अरे उदाहरण असत मी सांगतोय मित्र असं माझं रामचंद्र परब म्हणा वर्ग मित्र माझं हे जवळच त्याची बाग असा.
थंयसर जवळपास 3 एकराचो प्लॉट हा. त्यांनी सध्या 3,000 पोपळी लावल्यात. 3,000 पोपळी. सध्या सुपाऱ्यांचो दर हा 400 रुपये किलो. सरासरी दर हा. असा जास्त 450-500 रुपये सुपारी बांद्याच्या बाजारपेठेत घेतले जातात. 400 रुपये. सध्या 1,000 त्याची पोपळी सध्या लागतात. सध्या 1,000 पोपळी लागतात. 1,000 गुणुले जर 400 केलंस तर किती होतं? 1,000 गुणिले 400. 4 लाखाचं. ह्या असतात 3,000 पोपळी जर उद्या त्याची लागाक सुरुवात झाली आणि एका पोपळी मग 1च किलो धर गावतं 4 किलो पोपळी वर्षाक. एक जर किलो गावली 3,000 पोपळी जर उद्या त्याची लागाक सुरुवात झाली आणि 4,400 गुणिले 3,000 कर, त्याचं उत्पन्न किती पटीत असताना तर सांग. फक्त घराकडे बसा आणि त्याका जाऊन फक्त मुळातले पोपळी सुपारे बेडे उचलूचे असत, घराकडे आणून ते सुपारे काढूचे असत आणि व्हरान बाजारात देऊचे असत. अजून मालवणी व्हॅटमध्ये तू म्हणते तोरा आहोत काजी आहोत ह्याची म्हणजे सीझन मध्ये आणखी काय काय करणं सुद्धा मी हिरवी करणं जी आपण असो ना बाजारात हिरशी नाही तर करणं अशीच ह्या करून जातात. माझी कन्सेप्ट काय होती माहिती आहे? सध्या JCB लावून ना सपाटीकरण सुरू असा. म्हणजे JCB लावून सपाटीकरण करायचं आणि त्याच्यात आंबे आणि काजूची कलमा लावायची. ह्या एक सध्या फॅड इल्लेला आहे. लोकांका ती शेती वाटतं की म्हणजे आपण निसर्ग मी शेतीची याच्या पण मुळात तसं ना. जर जुनी जी झाडं असत, जुनी जी कल्चर असत, त्या जर आपण जर राखायचं असत ना तर त्याच्यापासून आपण काय गावू शकता आणि त्या राखून आपण उत्पन्न कसं घेऊ शकतो ह्याच्याकडे मुळात लक्ष देऊ. करणं जे असत ना पहिले कर्णाची बेटी सगळीकडे दिसत करण्याचे. पण आता लोक काय करतात JCB लावून सपाटीकरण जा असा जुना आता सगळं ह्या करून टाकतात. मग करणं सुद्धा माझं पहिली स्टार्टिंग मी केलंय आणि करणं ही खूप सुरुवात केली. करणं हिरवी करणं पाठवायची. कोणा काय लोणचं करतात, खारट टाकतात किंवा मुरांबो करतात. बरेच त्याचे म्हणजे आमच्याकडे ह्या पिकतात पण त्याच्यात मुरांबो करतो, त्याच्यापासून जेली तयार करतो ही आपणाक माहिती नसेल. त्याची बाहेरची लोक त्याच्यापासून तयार करतात पण आपण त्याच्यात अजून मागे असतो. नाही तर तू मार्केटिंग कसा करतो? मार्केटिंग माझं ऑनलाईन असतं फेसबुकवर आणि आता मित्रमंडळी अशी तयार झाली आहे ना की मी जर काय टाकलं म्हणजे वाट बघित असतं ह्यो स्टेटसला काय लायचा की ह्यो फेसबुकवर नवीन काहीतरी काय टाकता. आणि तसं मी काय नाही काय म्हणजे वेगळा काय असत ना म्हणजे गावातली वस्तू मुंबईकरा किंवा पुणेवाल्यांका ना गावाचो फील येत ह्याच्यानुसार ह्या चला मग त्याच्या आणि तोच एक मूळ हेतू असा निसर्ग वाचवतो. ती जर कन्सेप्ट जर यशस्वी झाली म्हणजे यशस्वी झाली या मुळात पण जास्त मार्केटिंग कशा करणं रानभाजी सुद्धा असत पण त्याचं आम्ही मार्केटिंग करणं नाही कारण बाजारीकरण ज्यावेळी होता ना त्यावेळी त्याच्या ह्या असा मूळ जो ह्या असा त्याका घालो होता हा प्रजाती नाही. मग त्याचा सुद्धा एक मार्केटिंग सध्या सुरू असा म्हणजे करंटल म्हणजे आपण त्याका फागला म्हणतो. फागला जर आपण त्याची जर शेती जर सुरू केली ना त्याच्यापासून जबरदस्त उत्पन्न म्हणजे मागाशी मी सांगले ना लखपती कसा होऊ त्याच्यापासून आपण बिंदास म्हणजे जर घाट्यावरचे शेतकरी लखपती शेती करून होऊ शकतो. फागलाची शेती एक व्यवसायीकरण करू म्हणजे लोकांनी त्याचा विचार करू हरकत नाही फागलाच्या शेतीत. पण अजून नितीन आपल्या इथले पोरग्या ते 10,000 8,000 गोव्यात किंवा मुंबईत जातात. त्यांच्यानी समजा हे शेती करून म्हणजे साईड तू म्हणतेस तो हे करून एक फॅमिली एक सस्टेन करू शकतात इतक्या होऊ शकतं आरामात होऊ शकतं कारण प्रत्येकाकडे जमिनी असत म्हणजे काय जण मी असे बघले ना ज्याची ही पड शेती ठेवतात आणि गोव्याक नाही तर 8-10 हजार कामाक जातात. आठवड्याच्या घरा घेतात. घरा घेतात म्हणजे तुमका आठवड्यासून परत येऊचो खर्च म्हणजे ते निम्मो पगार ह्यांचो येण्या जाण्यातच जाता. आणि रवली घराकडचे कुणगे पड असत. मुळात काय आता वहिवाट ही खूप महत्त्वाची असतात. कुणग्यात वहिवाट ज्यावेळी आपण ठेवतो ना ती वहिवाट जेव्हा सुरू राहतं त्यावेळी लोकांचं त्या जमिनीवर लक्ष जाणार नाही. म्हणजे काय होता विषय माहिती सध्या जमीन विक्री खरेदी खूप कोकणात मोठ्या प्रमाणावर सुरू असा. म्हणजे पड जमीन रवली तर विक्री खरेदी म्हणजे जो विक्री करणारो किंवा खरेदी त्या एजंटाचं त्याच्यावर लक्ष जाता. ही पड जमीन असा बाबा विचारून बघूया आपण त्याच्या जो बाजारभाव त्यापेक्षा जास्त ह्यांका दर देऊया. पण ज्यावेळी जमिनीत शेती सुरू असता म्हणजे वहिवाट ज्यावेळी सुरू असताना त्यावेळी त्या जमिनीवर कोणाचं लक्ष जाणार नाही. तर आपल्याकडे घाण सवय काय माहिती बा असं कोण नाही असा जाता नाही तर त्या जमिनीत त्या कचरो टाकायचो. पण ज्यावेळी तू शेती करत असतं त्यावेळी ते वावरत असतात ना थंय कोणाची नजर जाणार नाही किंवा थंय कचरो टाका किंवा थंय बाबा ही खरेदी विक्री म्हणजे ही सुद्धा एक मूळ असा. लोकांनी जमिनी पड ठेवले कारण माका सांग विषय काय असा जर तुम्ही 8-10 हजाराक गोव्यात कामाक जाताय 20-25 हजाराक मुंबई पुण्यात कामाक जाताय पोटा पाण्यासाठी धावा वाया कारण ह्या सुद्धा मान्य असा. पण आपल्याकडे जर बागायती असतात जमीन असतात तर पोटा पाण्यासाठी माका वाटणार नाही की मुंबई पुणे जाऊचे करे कारण गुजराती मारवाडी येतात आणि कुडा सावंतवाडीच्या ठिकाणी 20,000 भाड्यान गाळो घेतात. 20,000 ज्या अर्थी ते भाडा महिन्याक भरतात नक्कीच 1 लाख रुपये महिन्याक कमवतात. 2 कामगार त्याच्याकडे नंतर 3 कामगार कामाक असतं त्यांचा तो पगार घालता आणि प्लस
तो 20,000 म्हणजे नक्कीच तो महिन्याक लाखभर रुपये कमयता आणि तो कोणाच्या जीवावर कमयता? आपल्या स्थानिक लोकांच्या जीवावर कमयता. गिरायका कोण असतात? आपले स्थानिकच असतात. मग ह्या जर असतात तर मग तो जर लाखभर रुपये कमयत असतात तर आम्ही कशा खंय मागे पडतो, खंय कमी पडतो, हे विचार करू होय ना. साधो विषय असा, प्रत्येकाने ह्या गोष्टी जर विचार केलो ना की जर तो लाखभर रुपये कमयत असता तर आम्ही खंय कमी पडतो. ही आता मेंटॅलिटी आहे ना, आता तू म्हणते गुजराती मारवाडी होणं कमायतात. आता पोरग्यांची मेंटॅलिटी पुन्हा बदलतली अशी वाटतं तुका? म्हणजे पोरगे आता गावात रवान काहीतरी करूचा प्रयत्न करतले, म्हणजे निसर्ग राखान असा हा वाटता काय? सुरू झाली एक म्हणजे ह्या सुरू झाली आणि मी बघतोय ना आताची जी पिढी असा ना, म्हणजे आम्ही ज्यावेळी बोलतो ना ती म्हणजे जुने लोक आमका सपोर्ट करतात, पण नंतरची जी पिढी असा ना ती मॅडत काढतात. म्हणजे अरे काय ह्यो जगा वेगळा करूक बघता नको ता काय. म्हणजे मी ज्यावेळी असं म्हणजे शेती जेव्हा कळी सुरू केलं माका म्हणजे 2 गायी असत, एक पाडो असा माझो. मी स्वतः म्हणजे ह्याच्यातलं माका कसलोच म्हणजे फॅमिली बॅकग्राऊंडचा माझा काहीच नाही, शेतीचा पण नाही आणि काहीच नाही. मी एस.टी महामंडळात कामाक असोय आणि एस.टी महामंडळात मग आता म्हणजे 2 गायी असत, एक पाडो असं, म्हणजे माझी गुरा पण असत आणि शेती पण मी ही खंडाक करते. म्हणजे दुसऱ्याकडची शेती मी माझ्या अंश करते. त्यामुळे सेंद्रिय शेती असते माझी ही संपूर्ण. आता बरीचशी पिढी ना म्हणजे माका विचारू घेतात दाण्यार येणार, "अरे तू ह्या काय म्हणजे ह्या करतस?" आणि लहान मुलांका दाखव घेऊन येतात, "बघ ह्या असा करू आहे आणि असं जर आपण केलं ना तर ह्या करू शकतो." त्यामुळे आताची पिढी हळू विचार बदलतात. फक्त त्याका एक खंयतरी म्हणजे कसा मानसिक सुख आणि येणारा हातात पैसो ह्याका खंयतरी ताळमेळ बसावं. म्हणजे मानसिक सुख आणि ह्या महत्वाचा, म्हणजे फक्त पैसेच नाही तर त्या पैशासोबत जरा समाधान सुद्धा व्हाया. ह्या तू मिळेल का ह्याच्यातलं? अर्थात माका ह्या मानसिक सुख भरपूर प्रमाणात गावता. कारण पैसो ह्या सर्वस्व नाही हा. कारण पैसो असणाऱ्यांका सुद्धा काही वेळी आनंदान वेळ घालवच्यासाठी जे मुंबई पुण्यात जे कामाक रावतात ना त्याका आनंदान वेळ घालवच्यासाठी एक मनाक शांतीला म्हणजे ते महिनोभर गावा घेऊन राहतात. त्या कशा घेऊन राहतो? पैसो नसता तो. मानसिक सुख ह्या महत्त्वाचा असतं खूप. आणि मानसिक सुख आणि ज्यावेळी कमवणारा पैसो ह्याचं खंयतरी जेव्हा ताळमेळ होतलो ना त्यावेळी ती लाईफ आपली म्हणजे आपण म्हणतो की जी लाईफ आपण जगायचा प्रयत्न करतो, जे जीवन आपण जगायचा प्रयत्न करतो, ज्याच्यात धडपडतो ना, त्या आपण खंयतरी सफल होण्याच्या दृष्टीने आपण मार्गावर असो या समजावं आहे. कारण पैसा हे सर्वस्व नाही. नक्की, नक्की. आणि नितीन, असं मी म्हणते की तू आता सांगितलं की बाबा आमचं फॅमिली बॅकग्राऊंड शेतीचं काहीच नाही आहे. तर मग असं काय वाटलं शेती आणि ती पण म्हणजे खत वगैरे न वापरता सेंद्रिय करूची, ह्या सगळा जमयते कसा? आणि म्हणजे वाटला का, म्हणजे खेका लागान तू काय वाटला या? आता बऱ्याच जणांका माहिती नसताला पण सिंधुदुर्गात कॅन्सरचं प्रमाण आणि डायलिसिसचं प्रमाण भयंकर वाढला. म्हणजे लहान मुलांका सुद्धा चष्मे लागतात, लहान मुलांचं सुद्धा डायलिसिस करूचं लागतं किंवा बऱ्याच जणांका किडनीचे आजार किंवा म्हणा किंवा तो म्हणता अरे मी तंबाखू खाय नाही होतं, मी कसलाच माका व्यसन नाही तरी माका कॅन्सर होता. मग कॅन्सर होता ह्याचे प्रमाण कोणत म्हणजे रासायनिक म्हणजे आंब्याचं उत्पन्न आपल्याकडे भयंकर प्रमाणात वाढला आणि त्याचं महत्त्वाचं कारण रासायनिक फवारणी आणि मुळात घालणारं रासायनिक खत. आणि शेतीसुद्धा आता बऱ्याच जण जो तो सांगता आम्ही शेती करतो पण ती रासायनिक सध्या होणार नाही, त्याच्यात खत घातलं जातं आणि फवारणी केली जातं. पण माझी जी शेती आहे ना माझी म्हणजे सगळा शेणखतावर. आणि एक मी ना म्हणजे मित्रांनी माझे एक माका एक सुचवलं की जर खताचो मारो जर आपण बंद करूचो असत ना, म्हणजे वर्षानुवर्ष आपण रासायनिक खत वापरू दिलं आणि त्या खत जर आपण बंद करूचा असत आणि जमिनीचं पोत जर वाटवचा असेल तर आपल्या कोंबड्याची शीट जर आपण जर शेतात जर वापरली ना तर त्या रासायनिक खता एवढंच आपण पोषण तत्व त्या ह्याका देतं. आणि गोवर आपल्याकडे असत ना, गोवर सारख्या आपल्याकडे खत म्हणजे सेंद्रिय खत खयच नाही. जेव्हा गोवरावर होता ना तर रासायनिक खतर होणार नाही. पण आता लोकांनी ढोराबिरा पाळूची बंद केली आणि त्यामुळे ह्या झाला बऱ्याच प्रमाणात रासायनिक खतं म्हणजे उत्पन्न व्हाय लोकांका. त्याच्यामुळे आता शेती करताना तू म्हणते शेणखत वगैरे वापरते, सेंद्रिय शेती करताय, उत्पन्नात फरक जाणवता काय? अर्थातच उत्पन्न म्हणजे दरवर्षी जर मी गोवर म्हणजे समजा मी उन्हाळी शेती करते, उन्हाळी शेतीत जर मी सीड आणि गोवर जर वापरले ना तर तो ताच खत माका पावसाळी शेतीत गावता. म्हणजे माका पावसात ह्या वापरूची गरज पडणार नाही. खर्च वाचता याच्यात? बरंच खर्च वाचता. आणि मुळात काय माहिती आहे मा जे मी वर्षभरात डॉक्टराक 10-20 हजार रुपये घालयते रे ना, आका गोवर समजा माझं जरी नसत ना 4,000त माका गाडी गावता, टेम्पो गावता. मग 10,000 20,000 जर आपल्या डॉक्टरकडे जाणारे वाचित असतील वाचतात तर गोवर हाडूक परवडता ना. आणि मुळात काय माहिती आहे मा ढोरा जर असली ना, ढोरांबरोबर गोमूत्र म्हणा किंवा त्याचे बरेच आपले म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी ना आपणाक बरीच भेटतं. आणि इकडे तिकडे आताची पिढी बघलंस मग एकतर मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळणार, त्या गेम खेळणार ह्याच्यात पडत तर माझा वेळ त्याच्यात जाता ना.
ह्याचं एक म्हणजे होय म्हणजे एक समाधान ह्या आणि इकडे तिकडे रिकामी वेळ जर अशा जर कामाक सत्कर्मी लागत असत ना तर लाईफ आपण जुनी लाका तीच लाईफ जागा होती ना. नितीन आणखी एक मुद्दा हा की सगळं ठीक आहे तू शेती करतोय तुझा मालवणी भेडा ह्याच्यात व्यवस्थित असा म्हणजे जो चांगलं स्टँडर्ड मध्यमवर्ग नोकरी करून कमायतात तितक्या उत्पन्न ये दिवशी तू आमच्या इथल्या पोरांका खात्री देऊ शकतोय. आरामात कारण बरीचशी अशी माझ्याकडे उदाहरणं असत. आमचं एक मालवणी उद्योजक म्हणा पारसेकर म्हणजे जे उद्योग प्रबोधनाचे असत त्यांच्यानी ते कन्सेप्ट मस्त सुरू केल्याने म्हणजे जे स्थानिक जे मालवणी जे उद्योजक असत किंवा ज्यांका उद्योग सुरू करूचा व्यवसाय सुरू आहे त्यांना एकत्र आणून या व्यवसायात म्हणजे जसे गुजराती मराठ्यांचे एकही असता म्हणजे ते ना काय करतात माहिती आहे का? जेव्हा ते गाळो घेतात ना त्यांचे कच्चो माल त्यांच्याकडूनच घेतात. जा काय असतात ना जे प्रोडक्ट असतात ते त्यांच्याकडूनच घेतात आणि आपल्या लोकांका विकतात. मग त्या जर आपण अवलंबलं ना तर होऊ शकतं. त्यामुळे ती एक कन्सेप्ट त्यांच्यानी मस्त आणल्याने आपल्या स्थानिक उद्योजकांका एकत्र आणून त्यांच्या मार्फत म्हणजे तुका जर काय वय असं तुझ्याकडे दुसरे जर ऑर्डरी असतील म्हणजे जर मी मसाल्याचा उद्योग करते आणि कोणा कापडाचा जर काय प्रोडक्ट जर हवे असत तर मी त्याचं नाव सजेस्ट करते की बाबा तू कापडाचा व्यवसाय तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट कर. तुका त्यांच्याकडे ते वस्तू गावतील म्हणजे असं जर आपण एक म्हणजे एकमेका धरू मग आपण जर एकमेक सहाय्य करू आणि अवघे धरू पण जर ह्या जर युक्तीचं ह्या केलं ना तर फायदा बरंच होऊ शकतं. आणि बरीच आता मी बघितलं ना स्थानिक बरेच लोक आता त्या कन्सेप्टकडे वळलेत व्यवसाय उद्योगधंद्याकडे वळले म्हणजे भविष्यात शेती आपली सगळी जी पडा ती आता हिरवीगार दिसायला लागतील असं वाटतं. लागली आणि कोरोना आपण शिकायला ना गावाचं महत्व आणि मातीत ठेवला काय याचं महत्व कोरोना आपण शिकायला आणि काय म्हणजे आम्ही काय शिकतो म्हणजे तुम्ही आधुनिक कितकं जरी बनायचा प्रयत्न केलाय जोपर्यंत माती देणार आहे ना तोपर्यंत तुमका सुख गावाचं राहील ता तुम्ही सफल म्हणजे त्या कोरोना आपण शिकायला म्हणजे माणूस म्हणून आपली काय व्हॅल्यू असा आणि काय लायकी आहे ती कोरोना आपण दाखवले. जोपर्यंत आपण माती देणार नाही मातीत येऊन आपण वावरणार नाही ना तोपर्यंत आपली लाईफ सक्सेस नाही होऊ शकणार. किती जरी आपण आधुनिक बनायचा प्रयत्न केलो ब्लॉकमध्ये रवलो मार्बल टाईल्स लावले पण माती शेणाच्या माती सारेला जो पाय ठेवला जो आपल्याला आनंद गावताना ते मार्बल टाईल्स आपल्याला देऊ शकणार नाही. स्लॅबचं घर बांधा पण खळा म्हटला मी मातीचा ठेवतो आणि पाटल्यादार मातीचा ठेवतो. तुम्ही किती जरी घालत तर त्या खळा मातीचा आणि स्वतः मी मातीचा खळा केलोय. पाटल्यादार सुद्धा माझा मातीचा असा चूल असा सगळं असा आणि त्याका शेणबिण व्हाय ना मी गाय पाळूक सुरुवात केली. आता माझ्याकडे शेणबिण सगळं असा सध्या माझी जवळपास 2,000 झाडं लावून झाली आणि ती नाही म्हणजे जुनी झाडा वड पिंपळ आणि रायवळ आंबे. सध्या रायवळ आंब्यावर माझं म्हणजे बऱ्याच कारण रायवळ आंबे ह्या हापूसच्या मोहापायी ना रायवळ आंब्यावर कोण लक्षात देणार नाही. ती अक्षरशः म्हणजे लोकांनी तोडून टाकूक सुरुवात केली. रायवळ आंबो आपण काय देऊ शकतो आता लोक माका विचारतात म्हणजे मालवणी भेट पेज आहे ना लोक विचारतात तुझ्याकडे रायवळ आंबो असा माका सांगा त्या वाईट वाटतं पण नसता रायवळ आंबो त्यांना देऊ आणि ते सांगतो तुका आम्ही हापूस आंब्यापेक्षा रेट देतो. कित्येक वर्ष झाली आम्ही 30 वर्ष झाली 25 वर्ष झाली रायवळ आंबो खाऊ नाही म्हणजे तेव्हा मग एक मनात विचारलो झाडं लावूया. जवळपास आतापर्यंत 2,000 आमची झाडं लावून झालीत म्हणजे माझी वैयक्तिक झाडं आणि सामूहिक जर आम्ही वृक्षारोपण करतो तो वेगळा तर आम्ही जमेत धरणे पण डोंगरात रस्त्याच्या बाजूक होत माझ्या घराकडे असत जी झाडं असं वाटतं की झाडं ती रुजान येली आहेत पण हैसर का भविष्यात ते तोडली जाऊ शकतं. मग त्यांचा जतन करून त्यांना मोठा करणं आणि कोकणात जी आपली जी नैसर्गिक जी झाडं असत ना म्हणजे जुनी जी झाडं आंबो म्हण काजू की जंगली जी झाडं असत ना त्यांना पाणी द्यायचं लागणार नाही. बरोबर ती एकदा तू पावसात लायलंस ना पावसात त्यांना पाणी द्यायची लागणार नाही. ते ह्या निसर्गाशी जुळवून घेतात आणि बरोबर आपलं वाडा वया कसा बघतं फक्त त्यांना त्या 2-1 वर्ष आपण जरा लक्ष ठेवतो. कोकण जर टिकला तर सगळा पुढे आपण सगळा करू शकतो. पण आता शहरीकरण वाढत चाललं ह्या कोकण कुठेतरी उद्ध्वस्त नितीन करताल असं वाटणार म्हणजे सूज दिल्यासारखी कोकणमध्ये आता बिल्डिंग वगैरे होतात आणि एक ते काय विकास म्हणू शकतो नाही विद्रुपीकरण आता ह्या कुठेतरी थांबवावं असं वाटतं काय काय माहिती आहे सध्या लोकांना वाटतं काय माहिती जेसीबीन सपाटीकरण केलं आणि ते आंब्या नाही तर ह्याची कलमं जर लायली तर आपण शेतकरी झालो किंवा आपण म्हणजे शेतीत आम्ही उतरलो की गावात पण चुकीचा असा माझा माता जी जुनी झाडं असत नैसर्गिक झाडं त्या राखून जर आपण तुम्ही त्याच्यात काय करा कारण कोकणाची भौगोलिक परिस्थिती नाही तशी नाही. आपण किती जरी सांगलो ना कोकणातली भौगोलिक परिस्थिती जेसीबी म्हणा किंवा लावण्यासारखी नाही. ज्यावेळी आपण जेसीबी लावतो त्यावेळी कारण कोकणात सगळीकडे तुमका डोंगर दरे आणि सगळीकडे हिरवळ दिसतात. त्याचा मूळ कारण हे असं का ती झाडं असत म्हणा जमीन ठिकाण असा ती पाळा धरून ठेवतात जमीन. ज्यावेळी एक आपण झाड काढतो त्यावेळी आपण जेव्हा पूर येताना सगळं पाणी खदूड असतं म्हणजे किती जमिनीची धूप असतात त्याचा विचार आपण करू शकतो. आणि कोकणातले भौगोलिक आपण जे घराकडचे वाटे हो ना त्याच्यावर आपण चुडता खापण टाकतो. ते कशाक टाकतो कारण आपल्याला माहिती असतं इतक्या पावसात ती वाट आपली शिल्लक राहायची नाही ती हवान जातली ती धरान जातली
थंय खच पडतलो. मग ही कोकणाची परिस्थिती आहे. ही जुन्या लोकांका समजा आपण कशाक चुडता टाकू, चुडताना ते केळीची सोपा, माडाची सोपा, पोपळींची सोपा आपण ते वाटेर टाकू. ती मेर जाताना किंवा वाट ती होवान जाताना म्हणा. ही आपली कोकणाची भूक आणि ती आपण टाळू नाही शकू. नितीन, माझा शेवटचा प्रश्न हा, म्हणजे तू सगळं ठीक आहे, सगळ्या करतोय, म्हणजे तुझ्यासारखी आणखी पोरांनी हे करणं गरजेचं. अशा सगळ्या कोकणातल्या पोरांक ज्यांका असं वाटतं मनापासून पण त्यांना शक्य नाही वाटणार, अशांक तू काय आव्हान करशील? मुळात काय असं माहिती आहे, शेतीकडे माणसानं घुसाचा असं माका तर वाटतं की येणाऱ्या पिढीन शेतीकडे लक्ष घालूचो. कारण बरीच आता उदाहरणं आपण बघतो की येणारी पिढी हळूहळू शेतीकडे येत आहे. ही खूप आल्हाददायी गोष्ट असा एक पॉझिटिव्ह म्हणजे रिझल्ट ज्याका आपण भेटतो ना तो दिसता सध्या काहीतरी. कारण लाल तांदूळ आपण म्हणतो पंकज म्हणा की वालं बेळ्याची जी भातं असत ना ती आता लोकांनी करूची बंद केली आहेत. पण लाल तांदूळ म्हणजे ज्याका आपण म्हणजे विदाऊट पॉलिश होय त्याच्या लाल दिसाव होय, तो लाल तांदूळ आज बाजारात 100 रुपये किलो विकलो जाता. आणि आपण तो विकतो 20 रुपये किलोवर आणि सरकारी घालतो किंवा व्यापाऱ्याक नेऊन तो 20 रुपयाने घालतो. 100 रुपये किलो जर त्याचा दर असतात, समजा मी म्हणते 10 जरी कोपरे केलेत त्याच्यात 100 किलो जरी तांदूळ गावले 100 किलो तर 100 रुपयाने हिशोब घातलो तर किती होतले. आणि हे फक्त 2 महिन्याचाच विषय असा. 1 महिने तुमका शेतीत घालवचो असा आणि एक नंतर तो कापून बिपून ह्या करून सुकून बिकून तर आपण गिरणीक लावून आणून तो देऊचा असा. त्यामुळे मी म्हणतोय कायमस्वरूपी तुमका शेती देऊचा ना तुम्ही कायमस्वरूपी येऊ नका. तुम्ही कामधंदो सांभाळून सुद्धा हे 4 महिने शेतीत घालवून सुद्धा त्याच्यात ह्या उत्पन्न घेऊ शकता. आणि हळूहळू आपणाक एक आणि आपणाक आता चांगली गोष्ट का सोशल मीडिया आपणाक खूप सपोर्ट करता. म्हणजे बिझनेससाठी म्हणा किंवा आपली जी मी आता बघितले ना आपली मालवणी लोक असतात ना ते खूप सपोर्ट करतात. म्हणजे ज्यावेळी आम्ही एक पोस्ट टाकतो काय होतं तर आता पहिल्यासारख्या राहिलो नाही. पहिले म्हणू ना आपण की मालवणी माणूस पाय खेचूकच गेलो, अजिबात नाही. मी या गोष्टीचं खंडन करतोय. आता सपोर्ट करतात. म्हणजे बिझनेस जर करूचा असत काही जरी करू असत ना तू बिंदास करूक लाग, आम्ही तुका सपोर्ट करतो. आणि तुझ्यासारखे मित्र असं ते बिंदास आमका सांगतात ना तुका काय होय तो आम्ही लागणार सपोर्ट करतो. मग ही एक पॉझिटिव्ह गोष्ट होईत चाललेली असा. म्हणजे नितीनानं सांगल्यान तसा मालवणी माणूस फक्त खेकड्यासारखे आता पायच नाही खेचणार, तर त्याच्याकडे आता एक नवीन करूची जिद्द आता नितीनासारख्या नितीन गोलतकर सारख्या एका तरुणांचा सिद्ध करून दाखवल्या. आणि खरंच असं बघू गेला तर भविष्यात शेती ही शाश्वत रवतली, ही चिरंतन रवतली आणि ती आपल्या वाडवडिलांनी कोकणात सामावून ठेवली. ती सामावून ठेवची जी जबाबदारी आहे ती आपली आहे. ती आपण जर नाही सामावून ठेवली तर बाहेरचे परप्रांतीय लोंढे येऊन त्या काबीज करतले आणि इथला आपला जो कल्चरच आहे कोकणचा आता कुठेतरी नाहीसा होताला. त्यामुळे नितीनांचं असं आवाहन केलं ना इथल्या तरुणांका, तुम्ही या शेतीत उतरा आणि ज्या काय सामावून ठेवलं आपल्या वाडवडिलांनी त्याचा सामावून ठेवा, तरच आपला कोकण खऱ्या अर्थानं सुरक्षित राहतला. आणि त्याच्यातनं 4 पैसेही गावतले, जे नोकरीतनं मिळतात त्याच्यापेक्षाही जास्त पैसे गावतले ह्या त्यांनी सिद्ध करून दाखवल्यान. आणि त्याचं आवाहन केल्यान मला वाटतं त्याचा सगळे तरुण नक्कीच त्याचा वापर करतले आणि त्याचा अंमलात आणतले. इतक्या बोलून थांबतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कदमसह भगवान शेलटे, कोकण सात लाईव्ह, कुडाळ.